रात्रीच्या आकाशात ताऱ्यांच्या गर्दीत जो तो एक छोटासा लालसर केशरी ठिपका दिसतो ना, तो फक्त एक ग्रह नाहीये, तर ते आपल्या एका मोठ्या स्वप्नाचं प्रतीक आहे. कोट्यवधी किलोमीटर लांब असलेल्या त्या जगाबद्दल आपल्याला हजारो वर्षांपासून कुतूहल वाटत आलंय. आणि आता असं वाटतंय की ते स्वप्न प्रत्यक्षात येण्याची वेळ जवळ येत आहे. कदाचित पुढच्या काही दशकातच मानवाचं पहिलं पाऊल त्या लाल मातीवर पडेल. आणि तो ग्रह म्हणजे आपला शेजारी मंगळ, म्हणजेच मार्स. पण पृथ्वीवर सगळं असताना आपल्याला दुसऱ्या ग्रहावर जाण्याची गरजच काय? याचं कारण एक कटू सत्य आहे. पृथ्वी कायमची सुरक्षित राहीलच याची खात्री देता येत नाही. साधारण 6.5 कोटी वर्षांपूर्वी एका महाकाय ॲस्टेरॉइडच्या धडकेमुळे डायनासॉरसारखी प्रचंड जीवसृष्टी कायमची नष्ट झाली होती. आजही अवकाशात असे लाखो ॲस्टेरॉइड वेगाने फिरत आहेत. त्यातल्या कित्येकांच्या मार्गावर शास्त्रज्ञांची नजर आहे. पण हे ब्रह्मांड इतकं अथांग आणि अनिश्चित आहे की एखादा अज्ञात ॲस्टेरॉइड कधीही पृथ्वीच्या दिशेने झेपावू शकतो. आणि जर तो खूप मोठा असेल तर एका क्षणात आपली संपूर्ण मानवी संस्कृती संपण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. पण धोका फक्त अवकाशातूनच नाही, तर पृथ्वीवरची स्वतःची संकटही आता वाढत चालली आहेत. मग ते प्रदूषण असो, ग्लोबल वॉर्मिंग, वेगाने बदलणारं हवामान किंवा अण्वस्त्रांचा धोका. म्हणूनच अनेक शास्त्रज्ञ असं मानतात की मानवजात आता फक्त एका ग्रहावर अवलंबून राहू शकत नाही. भविष्यात टिकून राहण्यासाठी आपल्याला पृथ्वीच्या पलीकडेही जगायला शिकावं लागेल. म्हणजेच आपल्याला आता मल्टी प्लॅनेटरी व्हावं लागेल. आता मनात प्रश्न येतो की आपली संपूर्ण सूर्यमाला इतकी मोठी असताना आपण फक्त मंगळाचंच नाव वारंवार का घेतो? याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या शेजारी असलेले इतर ग्रह मानवी जीवनासाठी अत्यंत घातक आहेत. जसं की गुरु आणि शनी हे तर वायूचे महाकाय गोळे आहेत, जिथे उभं राहायला जमीनच नाही. त्यामुळे तिथे उतरण्याचा प्रश्नच उरत नाही. आपल्या सर्वात जवळचा शुक्र ग्रह तर बघायला गेलं तर अक्षरशः एखाद्या धगधगत्या नरकासारखा आहे. तिथलं तापमान साधारण 465 डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं. त्यात तिथे सल्फ्युरिक ॲसिडचे ढग आणि सल्फ्युरिक ॲसिडचा भयानक पाऊस असतो. म्हणजे तिथे जिवंत राहण्याची कल्पनाही करणं अशक्य आहे. पण मंगळ या बाबतीत खूप वेगळा आणि खास आहे. तो बऱ्याच अंशी आपल्या पृथ्वीसारखाच वाटतो. तिथला दिवस 24 तास 39 मिनिटांचा असतो. तिथे आपल्यासारखेच ऋतू बदलतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे पाय ठेवायला ठोस जमीन आहे. तिथे ध्रुवांवर आणि जमिनीखाली पाण्याचे मोठे साठे बर्फाच्या स्वरूपात सापडले आहेत. तसेच मंगळाचे फोबोस आणि डीमोस नावाचे 2 छोटे चंद्रसुद्धा आहेत. शिवाय अंतर बघितलं तर मंगळ पृथ्वीपासून सरासरी 22.5 कोटी किलोमीटर लांब आहे. हे अंतर मोठं असलं तरी ते पार करणं शक्य आहे. म्हणूनच मानवाचं दुसरं घर वसवण्यासाठी मंगळ हा सध्या सर्वात महत्त्वाचा पर्याय मानला जातो. पण मंगळावर जाण्याचा प्रवास जितका रोमांचक वाटतो तितकाच तो कठीणही आहे. मंगळावर पोहोचणं ही एक गोष्ट आहे, पण तिथे प्रत्यक्ष जिवंत राहणं ही संपूर्णपणे वेगळीच गोष्ट आहे. पृथ्वीवरून मंगळावर पोहोचायला रॉकेटला साधारण 7 ते 9 महिने लागतात. याचं कारण असं की दोन्ही ग्रह सूर्याभोवती वेगवेगळ्या कक्षेत वेगानं आणि वेगवेगळ्या अंतरावरून फिरत असतात. यामुळे प्रवासासाठी आपल्याला एक खास वेळ निवडावी लागते, जेव्हा हे दोन्ही ग्रह एकमेकांच्या जास्तीत जास्त जवळ येतात. विज्ञानाच्या भाषेत यालाच लॉन्च विंडो म्हणतात. आणि अशी संधी साधारण 2 वर्षातून एकदाच, म्हणजेच दर 26 महिन्यांनी मिळते. याचाच अर्थ असा की जर मोहिमेत काही तांत्रिक बिघाड झाला किंवा काही अडचण आली तर लगेच पृथ्वीवर परत येणं शक्य नसतं. त्या टीमला पुढची लॉन्च विंडो मिळेपर्यंत तिथेच मंगळावर थांबावं लागेल. म्हणूनच अनेक जण मंगळ मोहिमेला वन वे तिकीट असंही म्हणतात. आता जरा कल्पना करा, आपण मंगळावर पोहोचलो आहोत. स्पेसशिपचा दरवाजा हळूच उघडतो आणि तुमच्या समोर पसरलेलं असतं एक अथांग, शांत आणि लालसर वाळवंट.
मंगळाला आपण लाल ग्रह म्हणतो, कारण तिथल्या मातीत आयर्न ऑक्साईड म्हणजेच गंज मोठ्या प्रमाणात आहे, जो त्याला हा विशिष्ट रंग देतो. तिथल्या आकाशाकडे पाहिलं तर ते आपल्या पृथ्वीसारखं निळं दिसणार नाही. ते असेल काहीसं फिक्कट गुलाबी किंवा तपकिरी रंगाचं, अगदी वेगळं आणि ओसाड. पण खरी अडचण सुरू होते ती तिथल्या वातावरणापासून. मंगळावरची हवा पृथ्वीच्या तुलनेत प्रचंड विरळ आहे. इतकी पातळ की मंगळाच्या पृष्ठभागावर आपल्याला पृथ्वीसारखा हवेचा दाब अजिबात जाणवणार नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर मंगळाचं वातावरण पृथ्वीच्या तुलनेत केवळ 1% आहे. तिथलं वातावरण मुख्यत्वे 95% कार्बन डायऑक्साईड, सुमारे 2.7% नायट्रोजन आणि जवळपास 1.6% आर्गॉन या वायूंनी बनलेलं आहे. आणि ज्याच्या जोरावर आपण श्वास घेतो तो ऑक्सिजन, तर तिथे केवळ 0.13% आहे. त्यामुळे हे वातावरण माणसासाठी नक्कीच जीव घेणं आहे. हवेचा दाब इतका कमी आहे की तिथे पाणी द्रवरूपात टिकूच शकत नाही. ते एकतर लगेच वाफ होऊन उडून जातं किंवा क्षणात त्याचं बर्फात रूपांतर होतं. जर तिथे कोणी आपला स्पेससूट काढण्याचं धाडस केलं तर तो काही सेकंदातच बेशुद्ध पडेल आणि काही मिनिटात त्याचा मृत्यू होईल. म्हणजेच विशेष तंत्रज्ञानाशिवाय तिथे क्षणभर जगणं सुद्धा अशक्य आहे. पण एक आशेचा किरण म्हणजे तिथल्याच हवेतून ऑक्सिजन तयार करण्याचे प्रयोग आता यशस्वी होताना दिसत आहेत. नासाच्या पर्सिवरन्स रोव्हरमधील मॉक्सी नावाच्या एका यंत्रानं ही किमया करून दाखवली आहे. त्यानं तिथल्या कार्बन डायऑक्साईडचा वापर करून चक्क ऑक्सिजन बनवलाय. यामुळे हे सिद्ध झालंय की भविष्यात श्वास घेण्यासाठी शुद्ध हवा आणि रॉकेटसाठी लागणारं इंधन आपल्याला पृथ्वीवरून न घेता थेट मंगळावरच तयार करता येईल. मंगळावरचं तापमान तर थरकाप उडवणार आहे. तिथलं सरासरी तापमान साधारण -60°C असतं. दिवसा जरी थोडी ऊब वाटली तरी रात्री काही भागांमध्ये तापमान थेट -125°C किंवा त्याहूनही खाली जाऊ शकतं. इतकी भयानक थंडी की तिथे तुम्हाला अंटार्क्टिका सुद्धा उबदार वाटायला लागेल. थंडीसोबतच तिथे रेडिएशनचा खूप मोठा धोका आहे. पृथ्वीभोवती असलेलं चुंबकीय क्षेत्र आपल्याला सूर्याच्या घातक किरणांपासून वाचवतं. पण मंगळाकडे असं कोणतंही मजबूत संरक्षण कवच नाही. त्यामुळे अंतराळातलं घातक रेडिएशन थेट जमिनीवर पोहोचतं, ज्यामुळे कॅन्सरसारख्या आजारांचा धोका प्रचंड वाढतो. थोडक्यात सांगायचं तर तिथली नैसर्गिक स्थिती मानवासाठी एक मोठं जीव घेणं आव्हानच आहे. मग प्रश्न येतो की इतका धोका असूनही आपल्याला तिथे नक्की जायचंय कशाला? आणि आपण जाणार तरी कसं? सध्या या दिशेने सर्वात मोठं पाऊल टाकत आहे ती म्हणजे स्पेसएक्स कंपनी. त्यांचे संस्थापक इलॉन मस्क यांचं एकच ध्येय आहे, मंगळावर 10 लाख लोक राहू शकतील असं एक स्वयंपूर्ण शहर उभारणं. हे सुरुवातीला निव्वळ अशक्य वाटत असलं तरी त्यांची तयारी आणि प्रगत रॉकेट टेक्नॉलॉजी पाहिली की हे स्वप्न सत्यात उतरू शकतं असं वाटू लागतं. या मोहिमेसाठी स्पेसएक्सने स्टारशिप नावाचं जगातील सर्वात मोठं आणि शक्तिशाली रॉकेट तयार केलं आहे. हे अवाढव्य रॉकेट 100 ते 150 मेट्रिक टन वजन सहजपणे मंगळावर वाहून नेऊ शकतं. विशेष म्हणजे हे रॉकेट पूर्णपणे रियुजेबल आहे, म्हणजेच ते पुन्हा पुन्हा वापरता येतं. यामुळे मोहिमेचा अफाट खर्च मोठ्या प्रमाणात कमी होतो. आधीची रॉकेट एकदा वापरली की निकामी व्हायची, पण स्टारशिप सुरक्षित जमिनीवर उतरतं आणि पुन्हा लॉन्चसाठी सज्ज होतं. याच एका तंत्रज्ञानामुळे मंगळावर जाणं आता आपल्याला खऱ्या अर्थाने शक्य वाटू लागलं आहे. योजनेनुसार सुरुवातीला काही मानवरहित मोहिमा तिथे जातील, ज्या गरजेचं सामान आणि यंत्रसामग्री मंगळावर पोहोचवतील. त्यानंतर 10 ते 20 धाडसी अंतराळवीरांची पहिली तुकडी तिथे पाऊल ठेवेल. त्यांना तिथे राहण्याची सोय करणं, ऑक्सिजनची यंत्रणा बसवणं, सोलर पॅनल्स लावणं आणि पाण्याचा शोध घेणं अशी मूलभूत पण कष्टाची कामं करावी लागतील. सुरुवातीला हे लोक पृथ्वीवरून नेलेल्या हॅबिटॅट्समध्ये राहतील. हे एखाद्या बंद कप्प्यासारखे असतील, जिथे हवा आणि दाबाचं नियंत्रण केलं जाईल, जेणेकरून श्वास घेता येईल
आणि घातक रेडिएशनपासून बचाव होईल. पण पृथ्वीवरून इतकं सामान नेणं खूप महाग पडेल. त्यामुळे हा काही कायमस्वरूपी उपाय असू शकत नाही. सर्वात सोपा आणि सुरक्षित मार्ग म्हणजे जमिनीखाली राहणं. जमिनीखाली रेडिएशनचा धोका कमी असतो आणि तापमानही बऱ्यापैकी स्थिर राहतं. मंगळाची माती घातक किरणं शोषून घेते. त्यामुळे काही मीटर खोल गेलं की माणूस जास्त सुरक्षित राहू शकतो. आणखी एक कल्पना म्हणजे 3D प्रिंटिंग. मंगळावर मोठे प्रिंटर्स पाठवले जातील, जे तिथल्याच मातीचा वापर करून इमारती तयार करतील. मातीतील लोखंड आणि खनिजांमुळे ही घरं खूप मजबूत असतील. विशेष म्हणजे माणसं तिथे पोहोचायच्या आधीच रोबोट्स ही वस्ती तयार करून ठेवतील. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. पाणी नक्की कुठून येणार? सुदैवाने मंगळावर पाणी आहे आणि तेही भरपूर प्रमाणात. मंगळाच्या उत्तर आणि दक्षिण ध्रुवांवर बर्फाचे प्रचंड साठे आहेत. इतकंच नाही तर तिथल्या जमिनीखाली सुद्धा बर्फ साठलेला आहे. तिथल्या कमी हवेच्या दाबामुळे पाणी द्रवरूपात टिकू शकत नाही, म्हणून ते बर्फाच्या रूपात आहे. म्हणजेच तिथे पाण्याची टंचाई नाही. फक्त ते बाहेर काढून वापरण्याचं तंत्र आपल्याकडे हवं. नासा आणि स्पेसएक्स सध्या याच तंत्रज्ञानावर काम करत आहेत, जिथे जमिनीखाली ड्रिल करून बर्फ वितळवला जाईल आणि त्यातून शुद्ध पाणी मिळवलं जाईल. एकदा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला की निम्म्या समस्या तिथेच सुटतात. पण मग मोठा प्रश्न उरतो, तो म्हणजे अन्नाचा. सुरुवातीला आपल्याला पृथ्वीवरूनच पॅक केलेलं अन्न न्यावं लागेल. पण हे काही आयुष्यभर पुरणार नाही. म्हणूनच तिथेच शेती करणं अत्यंत गरजेचं आहे. तिथली माती मात्र थेट शेतीसाठी अजिबात योग्य नाही, कारण त्यामध्ये पर्क्लोरेट्ससारखी विषारी रसायनं आहेत, जी वनस्पती आणि माणसांसाठी जीवघेणी ठरू शकतात. यावर उपाय म्हणून हायड्रोपोनिक्ससारखं तंत्र वापरलं जाईल, जिथे मातीचा वापर न करता फक्त पोषक पाण्यात झाडं वाढवली जातात. LED लाईट्सच्या मदतीने त्यांना कृत्रिम सूर्यप्रकाश दिला जाईल आणि नासाने तर असे प्रयोग अंतराळात आधीच यशस्वी करून दाखवले आहेत. आता वळूया एका अवाढव्य कल्पनेकडे, ज्याला टेराफॉर्मिंग म्हणतात. याचा साधा अर्थ म्हणजे मंगळाला हुबेहूब आपल्या पृथ्वीसारखं बनवणं. तिथली हवा जाड करणं, ऑक्सिजन तयार करणं आणि तापमान वाढवणं, जेणेकरून भविष्यात माणसं तिथे स्पेस सूटशिवाय मोकळेपणाने फिरू शकतील. विज्ञानाच्या दृष्टीने हे शक्य असलं तर या प्रक्रियेला शेकडो किंवा कदाचित हजारो वर्ष लागू शकतात. हे साध्य करण्यासाठी शास्त्रज्ञांनी काही अजब पण डोकं चक्रावून टाकणाऱ्या कल्पना मांडल्या आहेत. जसं की मंगळाच्या ध्रुवांवर अणुबॉम्बचा स्फोट करून तिथला बर्फ वितळवायचा, ज्यामुळे बाहेर पडणारी वाफ आणि कार्बन डायऑक्साईड ग्रहाचं तापमान वाढवतील. दुसरी कल्पना म्हणजे अंतराळात महाकाय आरसे बसवून सूर्यप्रकाश थेट ध्रुवांवर केंद्रित करायचा, किंवा तिथे कारखाने उभारून मुद्दाम असे वायू तयार करायचे ज्यामुळे वातावरण गरम होईल. हा काही 1-2 वर्षांचा खेळ नाही, तर अनेक पिढ्यांचा हा एक महाप्रचंड प्रकल्प असेल. आता मुख्य प्रश्न म्हणजे हे सगळं नक्की कधी घडणार? यात सध्या स्पेसएक्स ही कंपनी सर्वात आघाडीवर आहे. त्यांची योजना अशी आहे की 2028 पर्यंत पहिलं मानवरहित स्टारशिप मंगळावर उतरवायचं आणि 2030च्या दशकात माणसं पाठवून 2050 पर्यंत एक मोठी वस्ती उभी करायची. दुसरीकडे नासा थोडं जपून पावलं टाकत असून त्यांचा विचार 2030च्या अखेरीस मानवी मोहीम आखण्याचा आहे. त्याचवेळी चीनसुद्धा या शर्यतीत कुठेच मागे नाहीये. 2030च्या आसपास आपले अंतराळवीर तिथे उतरवण्याची त्यांची जोरदार तयारी सध्या सुरू आहे. आता खरा प्रश्न असा की मंगळावर नेमकं जाणार कोण? सुरुवातीला फक्त विशेष प्रशिक्षण घेतलेले अंतराळवीर आणि शास्त्रज्ञ तिथे जातील, जे प्रयोगांसोबतच तिथल्या बांधकामाची जबाबदारी उचलतील. पण एकदा वस्ती मोठी झाली की सामान्य माणसांनाही तिथे जाण्याची संधी मिळेल. एलॉन मस्क यांचं स्वप्न आहे की मंगळावर जाण्याचं तिकीट आपल्याकडच्या एका घराच्या किमती इतकं असावं. म्हणजेच आपलं घर विकूनही आपण मंगळावर स्थायिक होऊ शकू. इंजिनियर्स, डॉक्टर्स आणि शेतकऱ्यांपासून ते अगदी कलाकार आणि संगीतकारांपर्यंत प्रत्येकाची तिथे गरज भासेल.
मंगळावरचं रोजचं जगणं हे पृथ्वीपेक्षा खूपच वेगळं असेल. तिथल्या रेडिएशनपासून वाचण्यासाठी तुम्ही कदाचित जमिनीखालच्या सुरक्षित घरात राहाल, जिथे खिडकीऐवजी मोठ्या स्क्रीन्सवर बाहेरचं थेट दृश्य दिसत असेल. तिथेच लॅबमध्ये पिकवलेला नाश्ता करून आणि स्पेस सूट चढवून तुम्ही कामाला लागाल. संध्याकाळी मित्रांना भेटणं आणि पृथ्वीवरून पाठवलेला एखादा सिनेमा पाहणं असं तुमचं वेळापत्रक असेल. पृथ्वीशी संपर्क तर असेल, पण मेसेज पोहोचायला 3 ते 22 मिनिटं लागतील. सगळ्यात जास्त उत्सुकता असेल ती तिथे जन्मणाऱ्या मुलांची. ही मुलं खऱ्या अर्थाने मार्शियन असतील, ज्यांच्यासाठी पृथ्वी हा फक्त फोटोनमधला एक ग्रह असेल. मंगळावरचं गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या फक्त 38% आहे. त्यामुळे तिथे चालणं, उड्या मारणं आणि शरीराचं संतुलन राखणं हे सगळंच वेगळं असेल. पण याचे शरीरावर काही गंभीर परिणामही होऊ शकतात. कमी गुरुत्वाकर्षणामुळे हाडांची घनता वेगाने कमी होते. अशा वातावरणात वाढल्यामुळे या मुलांची शरीर रचनाच वेगळी विकसित होईल. कदाचित काही पिढ्यांनंतर तिथला माणूस पृथ्वीवरच्या माणसापेक्षा शारीरिकदृष्ट्या खूपच वेगळा दिसेल. हे मानवी उत्क्रांतीचं एक नवीन आणि ऐतिहासिक पाऊल असेल. शेवटी प्रश्न उरतो तो म्हणजे तिथल्या प्रशासनाचा. मंगळावर नक्की कोणाचं राज्य असेल? सध्याच्या आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार कोणताही देश या ग्रहावर स्वतःची मालकी सांगू शकत नाही. मग तिथले नियम स्वतंत्र असतील की पृथ्वीवरून त्याचं नियंत्रण केलं जाईल? याची उत्तरं अजून आपल्याकडे नाहीत. पण अनेकांना ही एक नवीन सुरुवात करण्याची संधी वाटते, जिथे आपण पृथ्वीवरच्या चुका टाळून एक आदर्श समाज उभा करू शकू. मंगळावर वस्ती वसवणं हे खरोखरच खूप खर्चाचं काम आहे. 10 लाख लोकांना तिथे कायमचं स्थायिक करण्यासाठी साधारण 1 ट्रिलियन ते 1000 ट्रिलियन डॉलर्स म्हणजेच सुमारे 85 लाख कोटी ते 85,000 लाख कोटी रुपयांपर्यंत खर्च येऊ शकतो. ही रक्कम मोठी वाटली तरी जग दरवर्षी मिलिटरीवर यापेक्षा कितीतरी जास्त पैसा खर्च करतं. भविष्यात मंगळ आपल्याला आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर ठरू शकतो. तिथे दुर्मिळ खनिजं आहेत आणि तो ॲस्टेरॉइड बेल्टच्या जवळ असल्यामुळे तिथून मौल्यवान धातू मिळवणं सोपं जाईल. शिवाय या मोहिमेसाठी विकसित होणाऱ्या प्रगत तंत्रज्ञानाचा मोठा फायदा पृथ्वीवरही नक्कीच होईल. आणखी एक रोमांचक गोष्ट म्हणजे अलीकडेच मंगळावर मिथेन वायूचा शोध लागला आहे. हा वायू तिथे असणं म्हणजे एकतर तिथल्या भूगर्भात काही हालचाली सुरू आहेत किंवा कदाचित तिथे सूक्ष्म जीव असण्याचा तो पुरावा असू शकतो. वैज्ञानिक सध्या याच रहस्याचा शोध घेत आहेत की मंगळावर कधी काळी जीवसृष्टी अस्तित्वात होती का. येत्या 50 वर्षांचा विचार केल्यास 2030च्या सुमारास कदाचित मानव मंगळावर पाऊल ठेवेल. 2040 पर्यंत तिथे शास्त्रज्ञांसाठी कायमस्वरूपी केंद्र आणि 2050 पर्यंत पहिली मानवी वस्ती उभी राहील. 2070 पर्यंत ही लोकसंख्या हजारोंमध्ये जाईल, तर शतकाच्या अखेरीस तिथे लाखो लोकांचं शहर वसलेलं असेल. हे स्वप्न धाडसी वाटलं तरी अशक्य नाही. 1903 मधील पहिलं विमान आणि त्यानंतर अवघ्या काही दशकात झालेलं चंद्रावरचं लँडिंग पाहता मानवी प्रगतीचा हा वेग थक्क करणारा आहे. मंगळावरून परतणं हे तिथे जाण्याइतकंच आव्हानात्मक आहे. परतीसाठी लागणारं इंधन तिथेच तयार करावं लागेल. कमी गुरुत्वाकर्षणामुळे टेक ऑफ सोपं असलं तरी पृथ्वीवर सुखरूप परतण्यासाठी लागणारी गणितं अचूक असावी लागतील. तिथली एक छोटी चूक अंतराळवीरांना अवकाशात कायमचं हरवू शकते. शिवाय अनेक महिने चालणारी धुळीची वादळं सूर्यप्रकाश रोखत असल्यामुळे सोलर पॅनल्स निकामी ठरू शकतात. म्हणूनच तिथे भक्कम बॅकअप आणि आपत्कालीन योजना असणं अत्यंत गरजेचं आहे. मंगळ मोहीम केवळ विज्ञान नसून मानवी जिद्दीचं प्रतीक आहे, पण ती प्रचंड धोक्यांनी भरलेली आहे. तांत्रिक बिघाड, रेडिएशन आणि मानसिक तणावामुळे ही मोहीम अतिशय कठीण आहे. तिथलं एखादं धुळीचं वादळ किंवा छोटी चूकही संपूर्ण मोहीम धोक्यात आणू शकते. म्हणूनच तिथे जाणारे पहिले प्रवासी सुखरूप परत येतीलच याची आजही शाश्वती नाही. काही लोकांचं म्हणणं असतं की आधी पृथ्वीवरच्या समस्या सोडवा, आणि तो विचार चुकीचा नाही. प्रदूषण आणि हवामान बदल ही मोठी आव्हानं आपल्यासमोर आहेतच,
पण इतिहास साक्षी आहे की जेव्हा जेव्हा मानव अज्ञाताच्या शोधात बाहेर पडला तेव्हाच त्याला स्वतःच्या समस्यांची क्रांतिकारक उत्तरं सापडली आहेत. आज आपण वापरत असलेलं GPS, सॅटेलाइट कम्युनिकेशन आणि हवामानाचा अचूक अंदाज ही अंतराळ संशोधनाचीच देण आहे. म्हणूनच नवीन जगाचा शोध आणि पृथ्वीवरची सुधारणा या दोन्ही गोष्टी नेहमी हातात हात घालून चालतात. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा रात्री आकाशात तो लालसर मंगळ दिसेल तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा. कदाचित एक दिवस माणूस तिथे आपली शहरं वसवेल, किंवा कदाचित हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. हे यशस्वी होईल की नाही हे फक्त काळच सांगू शकेल. कदाचित हे पाहायला आपण असू, किंवा कदाचित त्या ऐतिहासिक क्षणापर्यंत आपण इथे नसूही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की अज्ञाताचा शोध घेण्याची मानवाची ही जिद्द कधीच थांबणार नाही. धन्यवाद.